बघा कावील तो पण नाही लावले, भाकरी आपसूक फुगली मनान आपल्या, मस्त टमकन फुगली। गौरी विसर्जना दिवशी आमच्या गावी म्हणजे माझ्या गावात श्रावणात भाजी आणि भाकरी करतात। मग ती ज्वारीची भाकरी आणि शेगलाची भाजी, कोणाकडे शेगलाची भाजी नसात तर लाल माठची भाजी सुद्धा करतात। पण हे दोन भाजीचा विशिष्ट चव असता आणि त्याच चवीची भाजी आणि भाकरी मी आज परब किचन मध्ये दाखवते। पण तुम्ही म्हणशाली लवकर कशी, तर तुमका बघूच ना व्हिडिओ, म्हणून मी आज लवकर दाखवते। आता ही अशी गावी पावडीवर आमच्या टोपला नेतात वय ना सरोज, आणि या टोपल्यावर ही भाजी अशी पूर्ण अशी उपसान घालतात, अशी गोल द्यायची, अशी भाजी मधोमध टाकायची। ही अशी नैवेद्याक अशीच घेऊन जातात बावडीवर, आणि मग ती अशी अशी असं एक चौच घेतात आणि वाईज अशी भाजी आणि अशी अशी सगळ्यांका देतात। कित्या माहिती पूर्वीची माणसं गरीब होती, परिस्थिती नव्हती, मग आपले भाजी भाकरीचं नैवेद्य कोणी उपाशी राहावा नये, सगळ्यांच्या पोटात पुरावी म्हणून तुकडो अख्खी भाकरी देऊची पण कोणाची ही नव्हती, म्हणून ही अशी अख्खी भाकरी नाही असं फुटको द्यायचं भाजीचो आणि पहिलं सोनमग खाऊ दे, गौरीचं प्रतिरूप। माझ्या लेकीक आवडता भाजी आणि भाकरी। कशी लागली बोल तरी? मस्त ना। आणि गावी पण खाल्लेलीस की नाही बावडीवर? हे बघ आता हात पुढे केले ना तो आपलं किती पाठी देव, हे बघा तिला एका पण ही प्रसाद म्हणून खाली ना तर जास्त खावीशी वाटतं, एवढी चांगली चव येतात एका बाई ना गो। आणि प्रत्येकाच्या घरचा प्रसाद तर वयच वयो। बघा ही भाकरी अशी बोटानच तुटता म्हणजे आपली भाकरी किती नरम आणि मऊ झाली आहे ती। ही बघा अजिबात कडक भाकरी झाली नाही। कशी झाली सांग भाकरी आणि भाजी? मस्त। आता ह्याची म्हणजे असा आता याची प्रथा म्हणशात तर आमका काय त्यातला काय माहिती नाही जास्त, वाडवडिलांपासून आम्ही या बघत इलू। मडान ही प्रथा असा, गौरी आम्ही ओवासतू 5व्या दिवशी आमच्याकडे गौरी येता, म्हणजे माझ्या सावंतवाडीत माहेरी गौरी येता आणि 5व्या दिवशी त्याचं ओवसो करून तिका विसर्जन करतात। पण आमच्याकडे कसा माझ्या सासूने सांगितलं आमच्याकडे एक दिवस गवर राहता, विश्रांती करता, म्हणजे तिका फुगडे घालतले, सकाळी ववासतले, रात्री फुगडे घालतले आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी ती विसर्जनाक, आणि विसर्जनाक ही भाजी आणि भाकरी तो नैवेद्य। ज्वारीचं भाकरीचं पीठ कधीही दळून आणते वेळी एकदम असं बारीक दळून आणायचं, पहा एकदम बारीक, तर आपली भाकरी मस्त मऊ होते। आणि एक जर ज्वारीचं भाकरीचं पीठ तुमचं खूप जुनं असेल म्हणजे 10-12 दिवसाच्या नंतर, तर त्यात गरम पाणीच घालावं लागेल, आणि जर तुमचं ताजं पीठ असेल तर साध्या पाण्यातही पीठ मळलं तरी चालेल। मी भाकरीसाठी पाणी तापत ठेवते, जास्त कडक पाणी नाही तापवायचं आपल्याला, नॉर्मलच। मी पीठ चाळून घेते कारण माझं पीठ 10-12 दिवस होऊन गेलेत। आमच्याकडे जास्त टिफिनला चपात्या आणि आपले रोजचे एक टाइमसाठी भाकरी, आणि भाकरी कसे खाणारी कोण, पोरा आणि मीच, त्यामुळे भाकरीचा पीठ रावला। जरासं मी गरम पाणी घालते, थोडं थोडं गरम पाणी घालून आपण पीठ मळून घ्यायचा। आपल्या भाकरीचा पीठ ना आपण चपात्याक मळतो तसा जास्त पण मळू नये, तुमका भाकरीचं भाजूचे तर थोडा थोडा पीठ घ्यायचा आणि मळायचा थयच्यात, आणि हा पीठ मळून पण ठेवचा नसता, आपण हय मळायचा आणि हय भाकरी थापूक घ्यायची। गरम पाणी सगळीकडे मस्तपैकी असा पिठाक कालवून घ्यायचा, गरम पाणी हात जरासो भाजता, एकदम पण कड नाही काढलंय पाण्यात, असं थोडा थोडा पाणी घालून आपण पीठ मळून घ्यायचा। आपण या पीठ 5-6 मिनटं तरी लागतात मळू, असा चांगला मळून घ्यायचा, कारण ह्या काय आपल्याक ठेवूचा नाही, आपण जसा चपातीचा पीठ ठेवतो तसा ह्या पीठ आपण मळायचा आणि थंय भाकरे करू घ्यायचे, म्हणून ह्या काय मळूचा आता आताच मळून घ्यायचा। थोडासा ताट लागला म्हणून मी हाताने असं शिवरून पाणी घेतलंय आणि परत त्या पीठ मळून घेतोय। भाकरी करूचे पद्धती भरपूर असतात, कोण पाण्यावर थापतात, कोण पिठावर थापतात, कोण लाटून करतात, कोण थापून करतात। माका लाटून आणि थापून येतात, पण आपल्याक पाण्यावर आणि त्या हातावर बाय थापूक येत नाही। आता माझा पीठ 5-6 मिनिटांनी चांगला मळून झाला, बघा मस्त नरम झाला।
ह्या आता पीठ माझा मळून झाला आणि ह्याच्या आधी मी नाचणीच्या भाकरीची रेसिपी दाखवलंय, त्याच्यामध्ये मी भरपूर सारी टिप्स दिलंय. भाकरीचा पीठ कसा मळावा आणि भाकरी आपली टमकन कशी फुगता, हे टिप्स जर तुमका बघूचे तर मग खाली लिंक देत आहे, तुम्ही नक्की बघा. आता ह्याचे मी 2 गोळे करतले, 2 नाही तर 3. मी सांगलंय पण आहे, आपण आडेमाडे समभाग कधी करू नये. आणि मी कधी पण भाकरी थापता येते किचनच्या ओट्यावरच, त्यामुळे मी किचनचा ओटो चांगलो साबणान धुवून पुसान घेतोय. तसं मी रोजच भाकरी करते वेळी ओट्यावरच थापतोय. आता किचनच्या ओट्यावर थोडंसं आपण पीठ घालूया, त्याच्यावर आपलं गोळं ठेवूया, त्याच्यावर पण पीठ लावूया. भाकरी मी सांगितलंय आधी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा, नाचणीच्या भाकरीच्या आपल्या भाकरी थापूची आता ह्या हातान थापायची आणि कडेन थापूची आता या बोटान थापायची. आधी मी अशी मधल्या चवड्यान थापतोय बघा. थकडे मी तवो पण तापत ठेवलंय. फिरूची थांबली की समजायचा खालचा पीठ सरला, मग आपण ती हातावर घ्यायची, तर साईडचा पीठ आणि कडेचा सगळा असा घ्यायचा भुतूर, ह्या पण पीठ असा चोळून घ्यायचा आणि परत तशीच ठेवायची आणि परत थापूक सुरुवात करायची. भाकरी पातळ थापली तर काय आपल्यासारख्यांका खाऊक बरी, म्हणजे तुमच्या माझ्यासारख्यांका. आणि जर तुमका वयस्कर माणसांका करूची तर ती तुम्ही जरा जाडच ठेवायची. आता ही तर आम्ही सगळीच खातलो प्रसाद म्हणून. असा बोटांना पीठ लावायचं चिटकत असेल तर, आणि परत अशी आपण थापून घ्यायची. जिथे जाड जाड आहे तिथे बोटाने आपण थापून घ्यायची. आता माझी सर्व बाजूने मस्त भाकरी थापून झाली. आता आपलं तवो तापलो का बघू गोया. थापते वेळीच तापून ठेवलेलं आहे, तापलो कडेन दूर पण सुट्टा. आता कडेन अशी या हातावर परत घ्यायची, पीठ असा तर झाडून टाकायचा आणि कधी पण पिठाची बाजू आपल्या वर करूची. थापलव ती बाजू तव्यावर खाली, ही बघा अशी टाकायची अलगद. भाकरी धाप टाकली की खाली ती हवा धरता आणि फुगो येता आणि मग ती भाकरी कच्ची राहता, म्हणून कधी भाकरी धाप टाकू नये तव्यावर. मी त्या व्हिडिओत सुद्धा सांगितलं आहे, भाकरी 2 हातानं अशी टाकायची. तर सर्व बाजून आपण पाणी लावून घेऊया. भाकरीक पाणी लावून जमत नाही बघा, भाकरीची टाकत नाही तव्याक, आणि भाकरीची टाकली की मग ती बरोबर पण नाही होत. बोटान सगळीकडे पाणी लावून घ्यायचा आणि पाणी लावून झालं की आपली गॅस मोठी करायची. आता पाणी व्हायचं आपला सुकला, थोडी कवळीच परतूची आपल्या की चिटकत नाही, म्हणून मी काय असं गोल सगळी बाजून कावील तो घातलंय नाही, डायरेक्ट घुसवल्याने परतलंय. भाकरीचं आपण पलटी मारलो कवळी आणि ती जर चिटाकली तर कावील त्यानं अशी सोडून घ्यायची. ही बघा माझी लगेच सुटली. काय काय तव्यात भाकरी चिटाकता, आणि आपण आता ही अशी चारी बाजून बघत जायची आणि शेकत जायची, ज्या बाजू नाही शेकली त्या. आता ही शेकली आहे माझी भाकरी. आता आपण पलटी मारूया. बघा कावील तो पण नाही लावले, भाकरी आपसूक फुगली मनान आपल्या, मस्त टमकन फुगली. आणि भाकरी फुगली की लगेच आपण गॅस बारीक करायची, नाही तर भाकरी खाली करपतली. आता मी भाकरीचं दुसरं गोळं घेतलंय, पण ज्यांका अगदीच भाकरी थापूक जमत नाही त्यांनी आपली लाटून करायची, आणि जे नवीनच कायच जमत नाही त्यांनी लाटून केलेली अगदी बेस्ट. मी लाटून पण करते. आता ही वायच अशी गोळं असं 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 हातावर फिरून घेतलंय, असं असं असं, आणि ती का आता एवढी करून घेतलंय. आणि थापली वायच तरी चालता अशी अशी, पण मी आता ही लाटून दाखवते ना. आता लाटण्यात सुद्धा पिठात जो हात चोळायचो, नाही तर लाटण्यात पीठ उकलान वर येतला, आणि हळूहळू हातीनंच अशी फिरवायची आणि कडेने अलगद लाटत जायची. लाटलेली भाकरी आपली कडेने फाटत जातली, म्हणून हळूहळू लाटायची हलक्या हातीने. आधी कडेनेच घेत आहे बघा मी, तसा लाटणामध्ये पण बसता. हात फिरून बघायचा असं भाकरीवर, खै जाडा खै नाही, त्या बाजूक मग भाकरी करायची आणि लाटायची. लाटलेली भाकरी भरपूर मोठी होता, अगदी तवोभर, आणि थापलेली भाकरी जाड असता, पण लाटलेली भाकरी पातळ होता. आता ही पण तशीच आपण उकलायची.
मग अशी अलगद तव्यावर सोडायची. मी आता ही 2 हातांनी सोडलं आहे, मधोमध घेतलं आहे. आता एका पण आपण पाणी लावून घेऊया. पाणी लावून झाल्यावर आपण गॅस मोठी करूया. भाकरी कडेन पण पाणी लावायचं, नाही तर मग नंतर फुगली ना की भाकरी मग तिथे कडेन सफेद दिसतात. पूर्ण भाकरीत पाणी लावून घ्यायचा. आता गॅस मोठी केलं आहे. ही पण तशीच आपल्या कवळीच परतूची आहे. आता ही पण भाकरी आपण चेक करायची, पाठच्या बाजून शेकता की नाही. ही बघा अशी बघायची आणि लगेच खाली ठेवायची, नाही तर हात भाजात. ज्या बाजूक नाही शेकली त्या बाजूक असा आपली बोटान अशी जरासं दाब द्यायचो. पूर्ण बाजू आता शेकली. आता ही परतलंय मी. बघा कावील तो पण नाही लावले. भाकरी आपसूक फुगली मनान आपल्या. जिकडून वाफ जाता ते कावील तो धरलो ना की अशी भाकरी फुगता. ही बघा. आणि भाकरी फुगली की गॅस बारीक करायची. आताच माझे भाकरे झालेत. आता मी शेगलाची भाजी करतले. ती कशासाठी विचारशाल तर आपण दाखवतलो गौरी गणपतीचा विसर्जन, म्हणजे गौरीचा विसर्जन. आणि त्याच्यासाठी लागता आमच्या कोकणाकडे खास अशी शेगलाची भाजी आणि भाकरी. मस्त त्याका चव येता. तर आम्ही तुमका दोन्ही व्हिडिओत सांगितलेले आहे, भाकरीच्या सुद्धा आणि शेगलाच्या भाजीच्या सुद्धा. आणि रवला म्हणजे काय, शेगलाची भाजी कशी करायची, कशी चिरायची, त्याची लिंक मी खाली देत आहे. कारण गोकुळ अष्टमीक मी आत्ताच टाकलं आहे कशी शेगलाची भाजी चिरायची, धुवायची, कशी नितळत ठेवायची. त्या तुम्ही नक्की बघून घ्यावा. आता भाजी फोडणीत घालूक मी कढई घेतलं आहे आणि गॅस पेटवलं आहे. तापूसाठी मी गॅस मोठी करत आहे. कढई आपली तापली आहे. मी आता तेल घालून घेत आहे. अर्धो चमचो भाजीचं तेल घेतलं आहे मी. ह्या अशा पॅनमध्ये गेल्यावर तेल वाईच कमीच लागता. आता आपला तेल तापला. मी आधी गॅस बारीक करतोय की त्या आपल्या भाजी फोडणीत घालूच्या. आधी कांदो घालतोय. एक कांदो घेतलाय. कांदो जरा मोठोच होतो पण भाजीक तेवढं होयोच. आणि त्याच्याबरोबर 2 मिरचे घेतले, मधून चिरलंय. ते तिखट मिरची ते पण कांद्याबरोबर घातलंय. आता मी ढवळून घेतोय. आता कांदो आपलो जर असं मऊसूत झालो आणि गुलाबी रंगावर पण इलो. आता ह्याच्यावर आपण जी भाजी मी नितळत ठेवलंय ती घालून घेऊया. ही भाजी घेत आहे मी आता नितळत ठेवलेली घालून त्याच्यावर कांद्यावर. आता पाल्याची भाजी बघा कढईत पूर्ण अर्धी कढई झाली आहे, पण आळान ती केवढी होतली. आता ही आपण चांगली तेलात परतून घेऊया. तर वाईज गॅस मी मध्यम केलं आहे आणि भाजी ही चांगली तेलावर परतून घेत आहे. आता ही भाजी आपण अशी सर्वत्र पसरून ठेवायची आणि ह्याच्यावर झाकण नाही ठेवतले की त्या भाजी कडवट लागतली. ह्या मी सांगितलं आहे तुमका, तरी पण परत सांगतोय. आणि ह्याच्यानंतर 2 मिनटं शिजली की ह्याच्यावर भाजी शिजूक काय वेळ नाही लागत. 2 मिनटं शिजली की ह्याच्यावर लगेच खोबरा आणि मीठ घालून घ्यायचा. आपली भाजी तयार गौरीच्या नैवेद्यासाठी. आता मीठ आणि खोबरा घालूच्या आधी मी भाजी ढवळान घेतोय. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालतलंय. भाजी आळण एकदम कमी झाली बघा. आणि त्याच्याबरोबर आपला ह्या खोबरा तयारी जर करून ठेवलास ना भाजीची चिरून वगैरे, त्या काय भाकऱ्यात काय वेळ नाही लागत आपल्या. गॅस आपली बारीकच आहे. आता सर्वत्र या मी ढवळून घेतलं मीठ आणि खोबरा. आता परत 1 मिनिटावर जरा मीठ आणि खोबरा लागान दे, मग आपली भाजी तयार. आता आपली भाजी झाली आहे. मी गॅस घालवतोय. अशीच ही भाकरी आणि भाजी गौरी विसर्जन नक्की करा. परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बाजूला बेल बटन दाबा. नेहमी हसत रवा, खात रवा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत रवा. आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.